Hello students, the next topic is law of demand, which is very famous topic of economics, which is the theory of law of demand given by Marshall, and this through law of demand he expressed our common experience. It is our common experience that we demand more of commodity when price falls, and on other hand we demand less of commodity when its price rises. The law of demand is based on this common experience, and this law of demand express in which direction demand will change. The law given by Marshall is that the law of demand states that the demand for commodity increases when its price decreases and it falls when its price rises, other things remaining कॉन्स्टंट. मराठीमध्ये आपण याला सांगताना असं म्हणू शकतो की इतर परिस्थिती कायम असताना जेव्हा वस्तूच्या किमती वाढतात तेव्हा मागणी कमी होते, आणि जेव्हा वस्तूच्या किमती कमी होतात तेव्हा मागणी जी आहे तर ती वाढते. वस्तूची किंमत वाढली की मागणी कमी होते, आणि वस्तूची किंमत कमी झाली की मागणी वाढते. सो अशा स्वरूपामध्ये जो आहे लॉ ऑफ डिमांड हा एक आपला कॉमन एक्सपिरियन्स जो आहे, जनरली आपण आपल्या डेली रुटीन लाईफ मध्ये सुद्धा ह्या गोष्टी ज्या आहेत तर त्या एक्सपिरियन्स करत असतो. सो जेव्हा किंमत जी आहे वाढली की डिमांड कमी होते, आणि जेव्हा किंमत कमी झाली की डिमांड वाढते. तर इट्स एक्सप्लेन द इनवर्स रिलेशनशिप. The law of demand expresses the inverse relationship between demand and price. So प्राइस वाढली की डिमांड कमी होते, म्हणजे दोघांचं जे आहे ते विरुद्ध दिशेने जो आहे तर तो बदल होताना आपल्याला पाहायला मिळतो, आणि प्राइस कमी झाली की डिमांड वाढते. सो अशा प्रकारे सो हा जो लॉ आहे आपण पहिलं सुरुवातीला स्टेटमेंट जे आहे या ठिकाणी पाहिले, त्याच्यानंतर आपण अजम्पशन्स, देन डिमांड शेड्यूल अँड डायग्राम, अँड शेवटी जे आहे क्रिटिसिझम अशा स्वरूपामध्ये पाहणार आहोत. सो assumptions of law of demand. First assumption is habits and fashion remain constant. First of all, we must understand the assumptions. Why we consider the assumptions? Assumptions always create an ideal background for explain or to prove the law or a theory. So assumptions are always important for any theory, for any law. So the first assumption of law of demand is habits and fashions remain constant. So in the determination of demand, we have learned the habit and fashion can change the demand. So we have to assume here the habits and fashion remains constant. If it's not constant, then the law of demand will not we can prove. So जेव्हा म्हणजे फॅशन आणि हॅबिट कॉन्स्टंट जे आहे तर ते आपल्याला या ठिकाणी कन्सिडर करावे लागणार आहे. जर आपण ते कन्सिडर नाही केलं तर त्या ठिकाणी काय होईल की प्राइस चेंज नाही झाली, पण हॅबिट आणि फॅशन जर चेंज झाली तर डिमांड चेंज होईल. पण लॉ ऑफ डिमांड जे आहे तर काय सांगतो की मागणीमध्ये बदल होण्यासाठी किमतीमध्ये बदल होणं गरजेचं आहे. म्हणजे किंमत कमी झाली तर मागणी वाढेल, किंमत वाढली तर मागणी कमी होईल. पण या ठिकाणी जर हॅबिट आणि फॅशन जर चेंज झाली तर किमतीमध्ये बदल न होता सुद्धा डिमांडमध्ये बदल होऊ शकतो, किंवा किंमत वाढून सुद्धा डिमांड जी आहे तर ती कमी होणार नाही. म्हणून आपल्याला काय करावं लागेल, या ठिकाणी हॅबिट अँड फॅशन रिमेन कॉन्स्टंट अशा स्वरूपाचं अझम्पशन जे आहे तर ते घ्यावं लागेल. देन सेकंड अझम्पशन ऑफ लॉ ऑफ डिमांड इज इन्कम ऑफ द कंझ्युमर does not change. Income of the consumer does not change. It means the income of the consumer remain unchanged or constant. If income of the people decreases, then people have low money to expenditure to demand.
so that the price of the product falls but demand not increases. On the other hand, if the income of the people increases, then the people have too much money or more money to make expenditure, so that if the price increases, the demand will not decreases. So अशा प्रकारे जे आहे इन्कम मध्ये जर बदल झाला तर मागणीमध्ये पण बदल होत असतो. हे आपण डिटर्मिनंट्स मध्ये पण ऑलरेडी पाहिलेलं आहे. सो म्हणून आपल्याला काय या ठिकाणी अज्युम करावं लागतं की इन्कम जे आहे कन्झ्युमरचं तर ते कॉन्स्टंट आहे असं अज्युम करावं लागतं. तर जनरली काय होतं की जर समजा इन्कम जर डिक्रीज झालं तर लोकांकडे खर्च करण्यासाठी असलेला पैसा जो आहे तर तो काय होतो, कमी होतो, आणि मग त्या ठिकाणी किंमत कमी होऊन सुद्धा मागणी जी आहे तर ती वाढत नाही. दुसऱ्या बाजूला जेव्हा लोकांचं इन्कम वाढतं तर त्यावेळेस त्यांच्याकडे मग असणार खर्च करण्यासाठी असणारे पैसे सुद्धा काय होतात, वाढतात. मग अशा वेळेस किंमत जरी वाढली तरी मागणी काही कमी होत नाही. म्हणजे या ठिकाणी मग लॉ ऑफ डिमांड वर्क करत नाही. म्हणून आपल्याला काय अजून करावं लागतं, इन्कम ऑफ द पीपल or income of the consumer does not change. Then third assumption is prices of substitute goods remain constant. Prices of substitute goods remain constant. So the price of one product make an impact on a demand of his substitute product. So for example, tea and coffee. If the price of tea increases, then the demand for his substitute product coffee increases. Another we can take an example. For example, there is a example of toothpaste, Pepsodent and Colgate. We are considering the price of Colgate increases, then people shift the demand substitute product of Colgate, it means to the Pepsodent, so that as price increases of Colgate, the demand of Pepsodent increases. To increase demand of Pepsodent, there is no change in price of Pepsodent. Even in a previous example, after the change in price of tea, we can see the change in demand of coffee, but there is a price of bring change in demand of coffee, there is a price of coffee is not responsible. But as per the law of demand, to make change in demand, price should be responsible for that. price मध्ये जो आहे तर तो बदल होणं आवश्यक आहे. वस्तूच्या किमतीमध्ये बदल झाला की त्या वस्तूच्या मागणीमध्ये बदल होणं गरजेचं आहे. आता फॉर एक्झाम्पल सबस्टिट्यूट प्रोडक्टच्या बाबतीमध्ये आपल्याला एक जो वेगळा अनुभव येतो की जसं चहा आणि कॉफी जे आहे सबस्टिट्यूट प्रोडक्ट आहे. चहाच्या किमतीमध्ये वाढ झाली की लोक काय करतात, कॉफी पिणं पसंत करतात कारण चहा महाग झालेला आहे. पण या ठिकाणी मग काय होतंय की कॉफीची डिमांड जी आहे तर ती वाढतीये. कॉफीची डिमांड वाढण्यासाठी कॉफीची प्राइस कमी झालेली आहे का या ठिकाणी? नाही. त्याचा सबस्टिट्यूट जो प्रोडक्ट आहे टी त्याची प्राइस वाढली आहे म्हणून लोक कॉफी पिणं जे आहे तर ते पसंत करता येते. मग या ठिकाणी लॉ ऑफ डिमांड जो आहे तर ट्रू होताना दिसत नाही. लॉ ऑफ डिमांड काय म्हणतो की वस्तूची किंमत कमी झाली तरच मागणी वाढायला पाहिजे, पण कॉफीची ह्या ठिकाणी किंमत कमी झालेली नसताना सुद्धा डिमांड काय झालेली आहे, वाढलेली आहे. सो कशामुळे तर त्याचा सबस्टिट्यूट प्रोडक्ट टी जो आहे तर त्याची प्राइस काय झालेली आहे, वाढली आहे. म्हणून सबस्टिट्यूट प्रोडक्ट्स जे आहे त्यांच्या प्राइसेस सुद्धा कॉन्स्टंट आहेत असं आपल्याला अज्युम करावं लागतं. देन फोर्थ आहे नंबर ऑफ बायर्स रिमेन कॉन्स्टंट. इट मीन्स द पॉप्युलेशन शुड रिमेन अ कॉन्स्टंट. इफ द पॉप्युलेशन increases, then demand also increases even the prices are constant. So जेव्हा पॉप्युलेशन जे आहे तर ते इन्क्रीज झालं की डिमांड सुद्धा काय होते, वाढते. पण या ठिकाणी डिमांड वाढण्यासाठी प्राइस कमी झाली आहे का?
नाही, लोकांची संख्या वाढली आहे म्हणून डिमांड वाढली आहे. पण लॉ ऑफ डिमांड काय सांगतो की वस्तूची मागणी तेव्हाच वाढेल जेव्हा किंमत कमी होईल. पण या ठिकाणी किंमत कमी न होता तेवढीच राहिली आहे, पण लोकसंख्या वाढल्यामुळे काय झाली, या ठिकाणी मागणी वाढलेली आहे. मग या ठिकाणी लॉ ऑफ डिमांड ट्रू होतोय का, तर नाही होते. म्हणून आपल्याला लॉ ऑफ डिमांड ट्रू प्रूफ करण्यासाठी नंबर ऑफ बायर्स ऑर पॉप्युलेशन रिमेन कॉन्स्टंट असं अझ्युम जे आहे तर ते करावं लागणार आहे. ते अझ्युम केलं तरच आपला लॉ ऑफ डिमांड काय होईल, प्रूव्ह होऊ शकेल. देन फिफ्थ आहे, पीपल डू नॉट एक्सपेक्ट चेंजेस इन द प्राइसेस, इन द फ्युचर प्राइसेस. पीपल ऑलवेज make prediction regarding the future prices of specific products, and according to they making expenditure and creating a demand for the product. So if the people think that the prices of product increases in upcoming days, then they trying to purchase more at current price. It means they demanding more at present price or current price. They demanding more at current price. So this thing is opposite to law of demand. As per law of demand, demand will increase after only the decrease in price. But here, because of future expectations, people demanding more at present price, at constant price, which is opposite of law of demand. लोक जे आहे तर आपण पाहतो की फ्युचर प्राइसेस बद्दल जे आहे प्रिडिक्शन कंटिन्युअसली नेहमी करत असतात. त्यांना असं वाटलं की भविष्यामध्ये एखाद्या वस्तूची किंमत जी आहे तर ती वाढेल, तर ते मग त्यासाठी ते जास्त भावाने खरेदी करण्याचं अवॉइड करण्यासाठी काय करतात, चालू किमतीलाच जास्त खरेदी करतात. म्हणजेच जी प्राइस प्रेझेंट प्राइस आहे, जी प्राइस आहे त्याच्यावर त्याच प्राइसेसला काय करतात, डिमांड मोर करतात, जास्त डिमांड करतात. पण लॉ ऑफ डिमांड काय म्हणतो की डिमांड तेव्हाच वाढायला पाहिजे जेव्हा किंमत कमी होईल. पण या ठिकाणी किंमत कमी झालेली आहे का डिमांड वाढण्यासाठी, तर नाही. या ठिकाणी काय झालंय, लोकांचं फ्युचर प्रोडक्शन बदललेलं आहे. त्यांना असं वाटतं की भविष्यात किमती वाढणार आहेत, म्हणून ते काय करतायत, आता आहे त्याच किमतीला जास्तीत जास्त वस्तू खरेदी करतायत. पण आहे त्या किमतीला जास्त म्हणजे वस्तू जर खरेदी म्हणजे ज्या वस्तू केव्हा जास्त खरेदी झाल्या पाहिजे, किंमत कमी झाल्यानंतरच, असं या ठिकाणी म्हणणं आहे लॉ ऑफ डिमांडचं. पण या ठिकाणी जर फ्युचर एक्सपेक्टेशन्स जे आहेत तर हे लॉ ऑफ डिमांडच्या अगेन्स्ट मध्ये जे आहे डिमांड करत असताना दिसतं. देन सिक्स्थ काय आहे, क्लायमेट ऑर वेदर कंडिशन्स कॉन्स्टंट. जे वातावरण जे आहे, वातावरणात बदल झाला की डिमांड मध्ये पण बदल होतो. फॉर एक्झाम्पल, थंडीच्या दिवसांमध्ये आपण काय करतो, स्वेटर्सची जे आहे डिमांड जास्त करतो. मग थंडीच्या दिवसामध्ये स्वेटरची डिमांड जी आहे तर ती लोकांची वाढते. तर या ठिकाणी डिमांड वाढण्यासाठी स्वेटरच्या किमती कमी झालेल्या आहेत का, नाही. लॉ ऑफ डिमांड काय सांगतो, किंमत कमी झाली की डिमांड वाढायला पाहिजे. पण थंडीच्या दिवसामध्ये थंडी वाढल्यामुळं लोक काय करतात, स्वेटर जे आहेत जास्त खरेदी करतात. मग या ठिकाणी किंमत कमी न होता सुद्धा डिमांड जर वाढत असेल तर हे काय आहे, लॉ ऑफ डिमांडच्या अगेन्स्ट आहे. आणि मग हे कशामुळे झालेलं आहे, क्लायमेट वेदर कंडिशन्स चेंज झाल्यामुळे आहे. म्हणून आपल्याला काय अजून करावं लागतं की क्लायमेट ऑर वेदर कंडिशन कॉन्स्टंट जे आहे अशा स्वरूपात. सो अशा प्रकारे जे आहे वेगवेगळे आपल्याला अजम्पशन्स जे आहेत तर ते घेऊन लॉ ऑफ डिमांड जो आहे तर तो एक्सप्लेन करावा लागतो. यानंतर जे आहे आपण टेबल आणि डायग्राम जे आहे लॉ ऑफ डिमांडची पाहणार आहोत.